Okay friends, in previous lecture we have discussed about the special types of connective tissue. Consist of main two types of tissue, that is called like the one is a skeletal tissue and another one is the vascular tissue. They can further divide it into the skeletal tissue, they can divide it into the two types of tissue. One is the cartilage and another one is the bone. And vascular tissue, it consists of main two types. First one is the fluid, that is called like the blood, and another one is the lymph. या सर्वांपैकी आपण फर्स्ट त्यातला जो कनेक्टिव्ह टिश्यू आहे, ज्यातील स्केलेटन कनेक्टिव्ह टिश्यू तो कंप्लीट केला, ज्याचं नाव काय, कार्टिलेज. सो फर्स्ट ऑफ ऑल, व्हॉट इज अ कार्टिलेज? Cartilage is a supportive types of skeletal connective tissue, and that cartilage they are semi solid, hard or flexible as compared to the bones. Bones आणि cartilage चा जर विचार केला आपण तर comparatively हे cartilage कसे असतात, सॉफ्ट असतात और सेमी हार्ड as compared to the bone. मोस्ट हार्ड असणारा पार्ट कोणता असतो, बोन, जो कोणता पार्ट तयार करतो, बॉडी मधील एंडोस्केलेटन फॉर्मेशन्स करता. पुढे आपण बोन्स मध्ये पाहणार आहे. तर फर्स्ट ऑफ ऑल, व्हॉट इज द कार्टिलेज? Cartilage is the supportive skeleton types of tissue which perform or which made up of the endoskeleton of an organism. It is present during the embryonic condition. Later on, this cartilage they are replaced or converted into the bones. पाहायचे आपल्याला पुढे ह्यूमन स्केलेटन मध्ये. तर या ठिकाणी कार्टिलेज म्हटलं तर कार्टिलेज मध्ये येणारं स्ट्रक्चर आपण पाहिला. एक्सटर्नल स्ट्रक्चर ऑफ कार्टिलेज काय म्हटलं आपण त्याला, पेरिकॉन्ड्रियम जस्ट बिलो द सेल्युलर लेयर इज प्रेझेंट, दॅट इज कॉल्ड लाईक द chondrioblast which secrete the fluid, that is called like the matrix consisting a single cell, that is called like the chondrocytes, and that chondrocytes which is attached onto form the fluid filled cavities, that is called like the lacuna. So this part is present inside the cartilage. ज्यामधील येणारे टर्म, मॅट्रिक्सला काय म्हटलं आपण, कॉन्ड्रियॉन. त्यानंतर मॅट्रिक्सला सिक्रेट करणारी सेल कोणती आहे, कॉन्ड्रोब्लास्ट, ज्यांच्यामध्ये डिफरंट टाईपचे कोण असतात, फायबर्स. तर डिपेंडिंग अपॉन द नेचर ऑफ मॅट्रिक्स दिस कार्टिलेज दे कॅन डिव्हाइडेड इन टू द सेव्हरल टाईप, बट कॉमनली जर पाहिलं आपण तर यांच्यामध्ये तीन टाईप्स येतात. फर्स्ट कार्टिलेज, टाईप्स ऑफ कार्टिलेज म्हटलं तर फर्स्टला काय म्हटलं आपण, हायलाइन कार्टिलेज. सेकंड आहे ज्याला म्हणतो आपण फायब्रो cartilage, and third one that is called like the elastin cartilage. How many types of cartilage? There are three types of cartilage. First one is the hyaline cartilage. ज्या ठिकाणी आपण हायलाइन कार्टिलेज म्हटलं तर जनरल कॅरेक्टरिस्टिक्स कोणत्या बेसवर आपण डिफरन्शिएट केला, डिपेंडिंग अपॉन द मॅट्रिक्स. So clear matrix or glass like matrix which is present inside the hyaline cartilage. Actual NCERT मध्ये हा पॉइंट्स नाही आहे, पण पुढे आपल्याला रेफरन्सेस मध्ये पाहायचं आहे की कार्टिलेजचे ज्या टाइप्स आहेत ॲक्च्युअल त्यांचं लोकेशन. मग टिप ऑफ नोज मध्ये कोणता असतो, इयरच्या पिन्नामध्ये कोणता पार्ट्स असतो, बोनच्या एजेसला कार्टिलेज कोणता आहे, लॅरेक्स किंवा फॅरेक्सच्या नियर अबाउट कोणता कार्टिलेज आहे. तर या ठिकाणी ते नाव येतात, तर त्याच्यावेळेस आपल्याला कार्टिलेजच्या टाइप्स माहिती असणं गरजेचं आहे. तर फर्स्ट ऑफ ऑल हायलाइन कार्टिलेज. नाव दिस कार्टिलेज इनिशियली यांच्यामध्ये आपण पाहिलं की कार्टिलेज कोणतं असेल तर त्यामधील जे सेल्स आहे किंवा कार्टिलेज फॉर्मिंग सेल्सला काय नाव दिलं, दॅट इज कॉल्ड लाईक द कॉन्ड्रोसाइट्स. and that chondrocytes which is formed from, कुणापासून फॉर्मेशन होतात, formed from the chondroblast which is present just below the perichondrium. Now these are enclosed by the fluid filled cavity, ज्याला काय म्हटलं आपण that is called like the lacuna. म्हणजे lacuna ना external covering किंवा chondrocytes they are present in the form of 2 or 3 or 2 to 4 in number, and that is enclosed in a fluid filled cavity. म्हणून या स्ट्रक्चरला काय म्हटलं आपण that is called like the lacuna. काय म्हटलं आपण, lacuna. Now this lacuna which is present or filled inside the fluid, that fluid is known as the, या fluid ला काय म्हटलं that is called like the matrix. So matrix of cartilage is known as the chondrion which is secreted from those cell, that cell is known as the chondroblast. सर्व हा बेस आपण कंप्लीट केला आहे. What is the chondroblast? Chondroblast is the cells which produce the matrix, or that is called like the chondrion,
and they are differentiate the cell. That cell is known as the chondrocytes. पहा या सेलचं नाव काय, इनर सेल जे आहेत त्यांना काय म्हटलं आपण, chondrocytes, and surrounding by the fluid filled cavity, entire structure is known as the lacuna, and which is suspended inside the matrix, that is known as the fluid matrix, chondrion. Now in hyaline cartilage the chondrocytes present inside the matrix, similar structure. In fibrous cartilage, now one part is the similar, that is known as the matrix. So inside the matrix which type of cell is present, पहा यांच्यामध्ये cells कोणते असतात, same chondrocytes. These chondrocytes which is formed from कुणापासून तयार होतात, chondroblast. Now these are the cells which is scatteredly present inside the कुणामध्ये present आहेत, ॲक्च्युअल मॅट्रिक्समध्ये प्रेझेंट आहेत. यांच्याही सराउंडेडला फ्लुइड फिल्ड कॅव्हिटी आहे, ज्यांना काय म्हणतो आपण, दॅट इज नोन ॲज द lacuna, same structure. So lacunae which enclosing the 2 to 3 chondrocytes formed from the chondrioblast and which is suspended or present inside the fluid filled cavity, that is known as the matrix. पहा हा जो कंपोनेंट्स आपण पाहतोय या कंपोनेंटला काय म्हणतो आपण, मॅट्रिक्स. सो दॅट इज कॉल्ड एज द कॉन्ड्रियन. सेम स्ट्रक्चर कुणामध्ये पाहतो आपण, फायब्रो कार्टिलेज. सो फायब्रो कार्टिलेज इट कन्सिस्ट ऑफ लॅक्युनी सराउंडेड बाय द मॅट्रिक्स. सेम हा पार्ट्स कोणता झाला, दॅट इज कॉल्ड एज द लॅक्युनी अँड दॅट इज नोन एज द कॉन्ड्रोसाइट्स. आणि दोघांच्या मध्ये हा जो पार्ट दाखवला या पार्टला काय म्हटलं आपण, मॅट्रिक्स. सो मॅट्रिक्स प्रेझेंट इन बोथ कुणामध्ये आहे, प्रेझेंट इन द हायलाइन कार्टिलेज, फायब्रोस कार्टिलेज. सिमिलर स्ट्रक्चर परत आपण पाहतोय इनसाइड द इलॅस्टिन कार्टिलेज. पहा इलॅस्टिन कार्टिलेज म्हटलं तर यामध्येही सेल्स कोणत्या आहेत, सेम सेल्स कॉन्ड्रोसाइट्स सेल्स आहेत. कोण प्रोड्यूस करतात, कॉन्ड्रोब्लास्ट प्रोड्यूस करतात. दे आर प्रेझेंट इन द फॉर्म ऑफ, कोणत्या फॉर्ममध्ये असतात, डबल और ट्रिपल, अँड विच इज एनक्लोज्ड बाय द फ्लुइड फिल्ड कॅव्हिटी. कोणती कॅव्हिटी आहे, दॅट इज कॉल्ड एज द लॅक्युनी. सो दिस लॅक्युनी विच इज एनक्लोज्ड द कॉन्ड्रोसाइट प्रोड्यूसिंग फ्रॉम द कॉन्ड्रोब्लास्ट, अँड दे आर सेपरेटेड फ्रॉम whenever they secrete the matrix, and that matrix surrounds the that lacunae and suspended inside the कुणामध्ये आहेत पहा, that lacunae which is present in the matrix. तर हा पार्ट सुद्धा ज्याला काय म्हटलं आपण, कॉन्ड्रियन. तर तीन आहे यांच्यामध्ये आपण सेम स्ट्रक्चर पाहतोय की ज्यावेळेस आपण हायलाइन कार्टिलेज असेल किंवा फायब्रो कार्टिलेज असेल किंवा इलॅस्टिन कार्टिलेज असेल तर मेन डिफरन्स कोणत्या बेसिसवर पाहायचा, डिपेंडिंग अपॉन देअर मॅट्रिक्स. तर फर्स्ट स्टेटमेंट लक्षात ठेवा, दॅट पार्ट इज नोन एज द, काय म्हणतो आपण याला, लॅक्युना इनसाइड द सेल, दॅट इज कॉल्ड एज द chondrocytes, and that fluid is known as the matrix. यांच्यामध्ये मेन डिफरन्स आता पहा, डिपेंडिंग अपॉन द नेचर ऑफ मॅट्रिक्स द कार्टिलेज आर क्लासिफाइड इनटू द मेन 3 टाइप्स. फर्स्ट वन इज द हायलाइन कार्टिलेज, second one is known as the fibro cartilage, and third one that is known as the elastin cartilage. But whenever the cartilage which having the one of the most essential cell that is known as the chondrocytes and blast, ज्यावेळेस आपण यांच्यामध्ये कॉन्ड्रोसाइट अलॉंग विथ द यांच्यामध्ये कोणत्या सेल्स असतात, दॅट सेल इज नोन एज द फायब्रोब्लास्ट सेल्स. नाव दिस फायब्रोब्लास्ट सेल्स आर लेस इन नंबर इन हायलाइन कार्टिलेज, अँड ड्यू टू द क्लिअर मॅट्रिक्स इज प्रेझेंट इन दोज कार्टिलेज, दॅट कार्टिलेज इज नोन एज द हायलाइन कार्टिलेज. पहा हायलाइन कार्टिलेजमध्ये मॅट्रिक्समध्ये जर नेचर पाहिलं तर नेचर मेन कॅरेक्टर क्लिअर मॅट्रिक्स प्रेझेंट जर कोणत्या कार्टिलेजमध्ये असेल तर त्याला काय म्हणतो आपण, हायलाइन कार्टिलेज, ज्याला आपण ग्लास लाईक स्ट्रक्चर म्हणतो आपण, दॅट इज नोन एज द हायलाइन कार्टिलेज. बट ॲज कम्पेअर टू द फायब्रो कार्टिलेज और फायब्रस कार्टिलेज विच इज रिच इन द सेल्स, दॅट सेल्स इज नोन एज द फायब्रोब्लास्ट. पहा या सेलच्यामध्ये जर आपण फायब्रोब्लास्ट जे इरेग्युलर शेपमध्ये सेल्स असतात, ज्या सेल्सला काय म्हणतो आपण पहा, फायब्रोब्लास्ट. सो फायब्रोब्लास्ट इज द सेल्स विच इज प्रेझेंट इनसाइड द कुणामध्ये असतात, कनेक्टिव्ह टिश्यू. पण ॲक्च्युअल या सेलला काय नाव दिलं आपण, फायब्रोब्लास्ट cells, and that cells which secrete or which produce the different types of fibers, like that the कोणते fibers secrete करतात, fibers producing protein, elastin आहे,
कोलॅजिन आहे, त्यानंतर त्यांच्यामध्ये रेटिक्युलर फायबर्स आहेत. सो आउट ऑफ these fibroblast which is present in the fibrous cartilage which secrete the white fiber or collagen fiber and they are present in the form of bundles. तर या कार्टिलेज मध्ये पहा, ज्यावेळेस आपण फायबर जर पाहिला तर रिच फायबर्स आणि जे फायबर्स बंडल्समध्ये प्रेझेंट असतात त्या फायबरला काय म्हणतो आपण? कोलॅजिन फायबर. डिस्कस केले आपण पहा. द कोलॅजिन फायबर्स दीज आर ऑल्सो नोन एज द व्हाईट फायबर्स विच इज प्रेझेंट इन द फॉर्म ऑफ बंडल्स अँड दे आर made up of collagen protein which is synthesized by the fibroblast and that they are present in the form of wavy and they are present in those area where their tensile strength is required. पहा, ज्यामध्ये कार्टिलेज मध्ये जो मॅट्रिक्स आहे ज्यांच्यामध्ये व्हाईट फायबर्स किंवा कोलॅजिन फायबर्स जे बंडल्स मध्ये असतात, इनइलॅस्टिक नेचरचे असतात, अनब्रँचड असतात, these are rich present in those cartilage that is called like the fibrocartilage. So fibrocartilage is the types of cartilage in which the matrix where the one of the cells is present, fibroblast which secrete or synthesize the collagen protein and that collagen protein they are present in the form of bundles, unbranched, elastic. That's why these are also known as the fibrocartilage where the elastin cartilage is very few are absent. So that's cartilage is known as the fibrocartilage. Now third one, elastin cartilage. This matrix also contain the cells that cells is known as the यांच्यामध्ये ही इरेग्युलर शेपच्या सेल्स आहेत, ज्या सेल्सला काय म्हटलं आपण? फायब्रोब्लास्ट सेल्स. दिस सेल्स आर द स्टार शेप्ड. दॅट सेल इज नोन एज द कोणत्या सेल्स आहेत पहा? फायब्रोब्लास्ट cells and that fibroblast cells which secrete the fluid or protein, that protein is known as the elastin protein and that elastin protein which produce the elastic fiber. पहा, इलॅस्टिक फायबरमध्ये स्ट्रक्चरल जर पार्ट्स पाहिला आपण तर त्यांच्यामध्ये फायबर्स कसे असतात पहा? व्हेरी थिन असतात, सिंगल फॉर्ममध्ये असतात अँड दीज आर द ब्रँचड. हे जे फायबर्स असतात ते फायबर्स कोणते आहेत? ब्रँचड फायबर्स असतात अँड दे आर सिंगल इन नेचर अँड दिस फायबर विच हॅविंग द नेचर single, thin, branched and elastic in nature. That's why this cartilage is known as the elastic cartilage. So how many types of cartilage? Three types of cartilage. First one is the hyaline cartilage, second one is known as the fibrous cartilage and third one is the elastin cartilage. ज्यांच्यामध्ये मॅट्रिक्स हा क्लिअर असतो, ग्लास लाईक स्ट्रक्चर आहे, ज्यांचं नाव काय? हायलाइन कार्टिलेज. ज्यांच्यामध्ये फायबर्स असतात पण मोस्टली कोणते असतात? कोलॅजिन असतात, टाइट्स असतात, बंडल्समध्ये असतात, इनइलॅस्टिक नेचरचे असतात आणि न्यूमरस फायब्रोब्लास्ट सेल्स पासून ते सिंथसाइज होतात. यांना काय म्हणतो आपण? फायब्रो कार्टिलेज. अँड अनदर वन द इलॅस्टिन कार्टिलेज, सिंगल ब्रँचड थिन असणारे अँड स्कॅटरली सस्पेंडेड इनसाइड द मॅट्रिक्स वेअर द कोलॅजिन इज absent. So that's why the name is known as the elastin cartilage, elastic in nature, fibrocartilage, collagen. These types of cartilage which is located in the different regions. त्यातले जर पार्ट्स आपण पाहिलं तर हायलाइन कार्टिलेज मोस्टली प्रेझेंट इन द टिप ऑफ लॉंग बोन्स. पुढे आपण बोनचं स्ट्रक्चर पाहणार आहेत. पहा, ज्या ठिकाणी स्ट्रक्चर ऑफ लॉंग बोन्स पाहिलं आपण तर या लॉंग बोनच्या टिपला एक्सटर्नल साईडला जे पार्ट्स असतो कार्टिलेजचा, दॅट कार्टिलेज इज नोन एज द. पहा, हा जो कार्टिलेजचा पार्ट्स आहे कुठं प्रेझेंट आहे? द टिप ऑफ बोन, एजेस ऑफ बोन, वेअर द कार्टिलेज इज प्रेझेंट, दॅट कार्टिलेज इज नोन एज द हायलाइन कार्टिलेज. सो दॅट इज कॉल्ड एज द लॉंग बोन ॲट द एजेस ऑफ लॉंग बोन वेअर द कार्टिलेज इज present, that cartilage is known as the hyaline cartilage. पहा, टिप ऑफ लॉंग बोन्स. नाव लॅरेक्स, जो आपण ज्या ठिकाणी सिस्टीममध्ये रेस्पिरेटरी सिस्टीम आहे, डायजेस्टिव्ह सिस्टीम पाहताना जो कॉमन पॅसेज आहे ज्याला आपण काय म्हणतो? फॅरेक्स, त्या ठिकाणी तो आउटसाइडला जो पार्ट्स आहे ज्याला साऊंड बॉक्स म्हणतो, दॅट इज कॉल्ड एज द लॅरेक्स वेअर द कार्टिलेज इज प्रेझेंट, दॅट इज नोन एज द हायलाइन कार्टिलेज. यानंतर आपण जो ट्रेकियल कार्टिलेज आहे, जो सी शेप्ड कार्टिलेज असतात इन द नेक रिजन्स, ज्या कार्टिलेजचं नाव असतं पहा सी शेप्ड कार्टिलेज, तोही आपण पाहणार आहेत. ट्रेकियल कार्टिलेज म्हणतो आपण त्याला, ट्रेकिया, ट्रेकियल कार्टिलेज. नाव अनदर वन इज द एंडोस्केलेटन ऑफ एम्ब्रियोज. ड्यूरिंग द एम्ब्रियोनिक डेव्हलपमेंट द इंटरनल स्ट्रक्चर विच इज फॉर्म्ड बाय द सॉफ्ट और सेमी रिजिड कार्टिलेज and that cartilage which is also known as the hyaline cartilage, later on they are developed into the bones, that is called as the endoskeleton of embryos where one of the cartilage is present,
दॅट कार्टिलेज इज नोन ॲज द हायलाइन कार्टिलेज. पा यांच्यानंतर कोणता दिला, फायब्रो कार्टिलेज. फायब्रस कार्टिलेजमध्ये मोस्टली दे आर प्रेझेंट इन द इंटरव्हर्टिब्रल डिस्क. पा शब्द काय म्हटलं आपण, इंटरव्हर्टिब्रल डिस्क. ॲक्च्युअल जे बॅकबोन आहे त्या बॅकबोन्समध्ये जे डिफरंट टाईपचे व्हर्टिब्रीज आहेत त्या व्हर्टिब्रीला इंटरकॅलेटेड डिस्क असतात. डायग्रामॅटिकली पाहणार आहेत, दोन व्हर्टिब्रिल बोन एकमेकांच्या जॉईंट्स होतात त्यावेळेस त्या ठिकाणच्या पार्टला काय म्हणतो आपण, इंटरव्हर्टिब्रल डिस्क. आणि त्या इंटरव्हर्टिब्रल डिस्क रिजन्समध्ये हा फायब्रस कार्टिलेज असतो. अप टू द सर्टन लिमिट तो ज्यावेळेस एक्सपायरेशन किंवा इन्स्पायरेशन आणि व्हेनेवर द एक्सपान्शन, ज्यावेळेस व्हर्टिब्रल कॉलमवर किंवा बॅकबोनवर सर्टन लिमिट्समध्ये स्ट्रेचेबल पार्ट्स येतात त्यावेळेस तो इंटरव्हर्टिब्रल डिस्क त्या ठिकाणी हा फायब्रो कार्टिलेज प्रेझेंट असतो. आणि तो कसा असतो, टफ असतो. म्हणून ज्यांच्यामध्ये कोणते फायबर्स असतात, कोलॅजिन फायबर्स. इंटरव्हर्टिब्रल डिस्कमध्ये कोणता कार्टिलेज आहे, फायब्रस कार्टिलेज. अँड दीज आर प्रेझेंट इन द प्युबिक सिम्पायसिस. हिप बोन जे आपण म्हणतात यांच्यामध्ये जे लार्ज टू बोन्स असतात त्या जॉईंट्समध्ये जो सेंटरमध्ये पार्ट्स असतो तो सुद्धा कशापासून तयार होतो, फायब्रस कार्टिलेज. सो फायब्रस कार्टिलेज प्रेझेंट इन द प्युबिक सिम्पायसिस. दीज आर द पेल्विक बोन्स वेअर द टू बोन्स आर joined and internally joined due to the presence of fibrous cartilage. Now another one is the intervertebral discs. They are present in the vertebral column or backbone. Now last one is the elastic cartilage. पहा इलॅस्टिक कार्टिलेजमध्ये इलॅस्टिसिटिक नेचर्स आहेत. म्हणजेच ॲक्च्युअल जो स्ट्रक्चर ऑफ इयर आपण ज्यावेळेस पाहणार आहेत त्यावेळेस आपण इयरचे 3 पार्ट्समध्ये डिव्हायडेशन करतो ज्यांना आपण एक्सटर्नल इयर, मिडल इयर अँड इंटरनल इयर म्हणतात. त्यापैकी जो एक्सटर्नल इयर आहे हा एंटायर पार्टला काय म्हणतो आपण, पिन्ना. तर या पिन्नामध्ये हा कोणता पार्ट्स असतो, इलॅस्टिक कार्टिलेज. नाव दॅट इज कॉल्ड लाईक द पिन्ना. अँड इनसाइड द पिन्ना दोज कार्टिलेज प्रेझेंट दॅट इज कॉल्ड लाईक द इलॅस्टिक कार्टिलेज. सेकंड वन, these are present at the tip of nose. नोजच्या टिपला जे कार्टिलेज असतं ते सुद्धा कोणतं असतं, इलॅस्टिन कार्टिलेज. नाव अनदर वन इज एपिग्लॉटिस. पहा रेस्पायरेटरी सिस्टीम अँड डायजेस्टिव्ह सिस्टीममध्ये जो एक फ्लॅप असतो ज्यावेळेस डायजेशन किंवा आपण ज्यावेळेस डायजेस्टिव्ह सिस्टीम किंवा फूड स्वेलिंग करतो त्यावेळेस जो पार्ट एअर ट्यूब असते किंवा रेस्पायरेटरी ट्रॅक्ट हा क्लोज होतो आणि फूड ह्या इसोफॅगसकडे पास होतं. अँड ड्युरिंग द रेस्पायरेशन ज्यावेळेस एअर थ्रू द ओरल कॅव्हिटी किंवा नोज नेझल्स कॅव्हिटीमधून तो कोणत्या ट्रॅक्टमध्ये जातो, रेस्पायरेटरी ट्रॅक्ट. तो दोघांच्यामध्ये एक फ्लॅप असतो, त्या फ्लॅपला काय म्हणतो आपण, epiglottis. And that epiglottis also where the one of the cartilage is present that is called like the elastin cartilage. So these are the different types of cartilage. Actually NCERT मध्ये या टॉपिक मध्ये इथं इन्क्लूड केलेलं नाही आहे किंवा तुमच्या दिलेल्या ज्या नोट्स आहेत त्यांच्यामध्ये हा पार्ट्स नाही आहे, पण हा पार्ट्स एक्स्ट्रा म्हणून त्या ठिकाणी घ्यायचा आहे कारण याचं रिलेशन हे अदर टॉपिकमध्ये ज्यावेळेस येणार आहेत त्यावेळेस आपल्याला लक्षात आलं पाहिजे की कार्टिलेज काय आहे आणि ते कोणत्या रिजन्समध्ये. पुढे आपल्याला स्ट्रक्चर आहे पिन्नाच्या स्ट्रक्चरमध्ये शब्द येईल इलॅस्टिन कार्टिलेज किंवा स्केलेटनमध्ये स्ट्रक्चर आहे आपल्याला प्युबिक सिम्फायसिस. तर त्या ठिकाणी कोणता कार्टिलेज आहे, फायब्रस कार्टिलेज आहे. त्यानंतर आपण बॅकबोन व्हर्टिब्रल कॉलम स्टडी करणार आहेत, तिथं शब्द येणार आहे व्हर्टिब्रल कॉलम, त्या ठिकाणी तो प्रेझेंट आहे. त्यानंतर लॅरेक्स असेल, ट्रेकियल कार्टिलेज असेल, टिप ऑफ द लॉंग बोन्स असतील, यांच्यामध्ये कोणता हायलाइन कार्टिलेज. तर ऑल दीज आर द पार्ट्स which is present in our body where the different types of cartilage are scatteredly present and these are the perform the function support elastic and inelastic nature. So these are the different types of cartilage. In brief काय लक्षात ठेवायचं पहा, स्पेशल कनेक्टिव्ह टिश्यू मधील आपण फर्स्ट टिश्यू स्टार्ट केलाय ज्याचं नाव काय, स्केलेटल कनेक्टिव्ह टिश्यू. त्यातला फर्स्ट घेतला ज्याचं नाव काय, कार्टिलेज. ज्या कार्टिलेज मधील फर्स्ट वन कार्टिलेज मध्ये कोण ॲब्सेंट आहे, blood vessels. These are the present inside the perichondrium and from the simple diffusion undergoes the simple diffusion. They take the nutrition from the blood vessels which is scattered inside the perichondrium but absent inside the cartilage. Exceptions एवढा कनेक्टिव्ह टिश्यू मध्ये लक्षात ठेवायचं. याच्यानंतर कार्टिलेजचा जो आउटरमोस्ट लेयर्स आहे त्यांना काय म्हटलं आपण, पेरिकॉन्ड्रियम. बिलो असणाऱ्या सेल्स, कॉन्ड्रिओब्लास्ट सिक्रेट करणारा फ्लुइड, मॅट्रिक्स सस्पेंडेड असणाऱ्या सेल, कॉन्ड्रोसाइट आणि याला डिस्ट्रॉइड करणाऱ्या किंवा क्लिअर करणारे असतात ते कॉन्ड्रोक्लास्ट असतात आणि त्यांच्यातला जो फ्लुइड आहे किंवा मॅट्रिक्स आहे त्याला कॉन्ड्रियन. हे शब्द लक्षात ठेवा.
ठेवा. याच्यानंतर यांच्यामध्ये डिपेंडिंग अपॉन द मॅट्रिक्स 3 टाइप्स आपण डिफरन्शिएट केला. हायलाइन कार्टिलेज, सेकंड वन इज द फायब्रस कार्टिलेज अँड थर्ड वन दॅट इज कॉल्ड द इलास्टिक कार्टिलेज. याच्यामध्ये अजून एक सब टाइप्स पण आपण घेऊ शकतात. कॅल्सिफाईड कार्टिलेज ड्यू टू द डिपोजिशन ऑफ कॅल्शियम पेक्टेट दे आर अगेन कॅल्सिफाईड कार्टिलेज डिपेंडिंग अपॉन द मॅट्रिक्स. या सर्व टाइप्स ज्यांना काय नाव दिलं आपण टाइप्स ऑफ कार्टिलेज. तो हा जो पार्ट्स आहे जो आपण पाहिलेला आहे तोच पाहतोय आपण इन ब्रीफ डायग्राम. आता जो आपण डिस्कस केलेला पार्ट्स आहे ज्याला काय म्हटलं आपण टाइप्स ऑफ कार्टिलेज विच इज ऑल्सो नोन एज द क्लासिफिकेशन ऑफ कार्टिलेज. नाव this classification of cartilage is takes place depending upon the nature of matrix. This cartilage they are classified into the following types. ज्यामध्ये आपण पाहिला हायलाइन कार्टिलेज, सेकंड वन इज नोन एज द फायबरस कार्टिलेज, थर्ड वन इज नोन एज द इलास्टिक कार्टिलेज आणि एक टर्म ज्याला आपण काय नाव दिलं होतं कॅल्सिफाईड कार्टिलेज. सो त्या टाइप्स कोणत्या बेसिसवर घेतल्या आपण डिपेंडिंग अपॉन द नेचर ऑफ मॅट्रिक्स. सो मॅट्रिक्स ऑफ कार्टिलेज नोन एज द काय नाव देतो आपण त्याला कॉन्ड्रियन. ओके डिस्कस केले आपण पहा. त्यापैकी आपण जर पाहिलं हायलाइन कार्टिलेज, फायब्रस कार्टिलेज, इलास्टिन और कॅल्सिफाईड कार्टिलेज. द फर्स्ट वन हायलाइन कार्टिलेज. सो दिस हायलाइन कार्टिलेज इज फाउंड ऍट द एंड ऑफ लॉंग बोन्स. इमेज मध्ये आपण हे जे बोन्स आहेत लॉंग बोन्स म्हटलं तर लिम्स बोन्स मधील ह्युमरस असेल किंवा फिमर असेल तर यांच्या एजेसला हा जो इथं पार्ट दिसतोय आपल्याला एजेस मध्ये तो कोणता पार्ट असतो हायलाइन कार्टिलेज. So हायलाइन कार्टिलेज मोस्टली फाउंड ऍट द एंड ऑफ लॉंग बोन्स. एंटेरियर एंड्स ऑफ रिब्स. एंटेरियर एंड्स ऑफ रिब्स म्हटलं जे रिब्सचा पार्ट्स आहेत थोरॅक्सिक केज आहेत या थोरॅक्सिक केज मध्ये यांना काय म्हणतो आपण रिब्स असं म्हणतात. या रिब्सच्या एंडिंगला एंड ऑफ रिब्स कोण प्रेझेंट असतो हायलाइन कार्टिलेज. देन अगेन नोज टिप्स मध्ये सुद्धा प्रेझेंट आहे हायलाइन कार्टिलेज. सो ऍट द टिप ऑफ नोज ऍक्च्युअली इथे इलास्टिक कार्टिलेज सुद्धा प्रेझेंट आहे ज्याला आपण इलास्टिक लॅरेक्स मध्ये आहे, ब्रॉन्कियल ट्रीज आहेत. ऑल दीज आर द एक्झाम्पल्स ऑफ और लोकेशन्स ऑफ हायलाइन कार्टिलेज. फीटर्स मध्ये एम्ब्रियोनिक डेव्हलपमेंट मध्ये जे एंडोस्केलेटन आहे यांच्यामध्ये बॉडीमध्ये एंडोस्केलेटन जे फॉर्मेशन आहे ते सुद्धा कशापासून होतं हायलाइन कार्टिलेज. So it is compressible and elastic in nature. So it is also known as the elastic cartilage. इथे elastic cartilage सुद्धा present आहे. These are surrounded by the perichondrium. Inside the matrix is present that is called as the chondrion. Bluish white or gel-like glass-like structure म्हटलं आपण. It contains the very fine collagen fibers. Fibers आहेत पण कसे आहेत very small or few in number. Very fine collagen fibers are present that is called as the fibers. And now another one is the chondrocytes enclosing inside the lacuna. So this it provides the flexibility and support the body and it helps reducing the frictions and acts as a good shock absorber. All these are the functions. First काय म्हटलं इट हेल्प्स इन द रिड्युसिंग फ्रिक्शन. फ्रिक्शन्स म्हणजे जे टू लॉंग बोन्स असतात टू लॉंग बोनच्या एजेसला किंवा एंडिंगला कार्टिलेज प्रेझेंट आहे अँड ड्यू टू द प्रेझेन्स ऑफ कार्टिलेज इट प्रिव्हेंट्स फ्रॉम द फ्रिक्शन. दोघांचं जे घर्षण होणार आहे ते घर्षण होत नाहीये म्हणजे दोन बोन मधलं फ्रिक्शनला प्रिव्हेंट रिड्यूस करण्यासाठी जो काम करणारा पार्ट्स आहे त्याला कार्टिलेजला म्हणलं आपण हायलाइन कार्टिलेज. सो दॅट इज नोन एज द हायलाइन कार्टिलेज. सो हायलाइन कार्टिलेज इज प्रेझेंट कुणामध्ये प्रेझेंट आहे इन द डिफरंट रिजन्स. त्यानंतर पाहिला आपण तो कोण आहे गुड शॉक ऍब्सॉर्बर. तर या ठिकाणी ऑल दीज आर द पार्ट्स बिलॉंग्स टू द क्लासिफिकेशन ऑफ कार्टिलेजला हायलाइन कार्टिलेज. याच्यानंतर पहा सेकंड काय नाव दिलं आपण इलास्टिक कार्टिलेज. सो इलास्टिक कार्टिलेजचं लोकेशन कुठे आहे प्रेझेंट आहे पहा इमेज मध्ये पाहतोय आपण इपिग्लॉटिस. ऍक्च्युअल इपिग्लॉटिस हा कुठला पार्ट दिसतोय पहा नेक रिजन्स मध्ये तिथे डायजेस्टिव्ह सिस्टीम आणि ज्या ठिकाणी आपण कोणती म्हटलं रेस्पिरेटरी सिस्टीम या दोघांच्या सिस्टीमच्या मध्ये जे कॉमन ओपनिंग असते फायरेक्स त्यांच्यानंतर येणारा पार्ट इलास्टिक कार्टिलेज फाउंड इन द एपिग्लॉटिस. या ठिकाणी एक फ्लॅप असतो त्याला म्हणतो आपण लीड ऑन द टॉप ऑफ द लॅरेक्स. एक्सटर्नल इयर ऑरिकल्स आणि ट्रेकिया हेही इमेज मध्ये पाहतोय आपण. लोकेशन लक्षात ठेवा हा फ्लॅप एपिग्लॉटिस त्यांच्यानंतर हा लॅरेक्स त्यानंतर हा पार्ट्स कोणता येतो ऑरिकल्स. ऑरिकल्स म्हणजे एअर मधील ह्या ट्रेकिया सी शेप्ड जे म्हटलं आपण त्याला इलास्टिक कार्टिलेज. ऍक्च्युअल डिफरंट लोकेशन डिफरंट क्रायटेरिया मध्ये हा डिफरंट पार्ट्स मध्ये आपण मेन्शन केलेत. त्यानंतर हा पेरिकॉन्ड्रियम. द मॅट्रिक्स और कॉन्ड्रियन कंटेन द थ्रेड लाईक नेटवर्क ऑफ इलास्टिक फायबर्स. पिन्ना म्हटलं आपण पिन्नाच्या या ठिकाणी येणारा इलास्टिक फायबर्स पेरिकॉन्ड्रियम. सेल्स कोणत्या असतात
कॉन्ड्रोसाइट्स पहिला आपण एनक्लोज कशामध्ये आहेत लॅक्युना फ्यू नंबर्स मध्ये कोण आहेत इन्सर्कल इलास्टिक फायबर्स सो दॅट इज नोन एज द chondrocyte function it gives supports and maintain the shape so that is called as the elastic cartilage then fibrocartilage म्हटलं आपण fibrocartilage is a strongest and rigid cartilage present in the body सर्वात strong आणि rigid म्हटलं तर कोणता फायबर्स असतो पा कोलॅजिन फायबर किंवा व्हाईट फायबर नाव it is found in the pubic symphysis पा हिप बोन ज्याला म्हटलं आपण these are the two hip bones and these two hip bones are joined due to the presence of cartilage that is called as the fibrocartilage हा जो पार्ट्स आहे याला काय म्हणतो आपण pubic symphysis आणि pubic symphysis च्या मध्ये जो जॉइंट्स आहे तो जॉइंट्स मध्ये कोणता पार्ट्स प्रेझेंट आहे fibrocartilage सेकंड इमेज मध्ये पाहतोय पा that is called as the vertebral column and vertebral column मध्ये intervertebral disc actual हा पार्ट्स पा दोन वर्टिब्राच्या मध्ये जो इंटरवर्टिब्रल डिस्क आहे यांच्यामध्ये प्रेझेंट असणारा ज्याला आपण काय नाव दिलं फायब्रोकार्टिलेज नाव इट इज नॉट सराउंडेड बाय पेरिकॉन्ड्रियम फायब्रोकार्टिलेजला सराउंडेडला कोणता पार्ट अब्सेंट आहे पेरिकॉन्ड्रियम अँड द मॅट्रिक्स कॉन्ड्रियन कंटेन्स द बंडल्स ऑफ कोलॅजिन फायबर कोणते कोलॅजिन फायबर्स असतात व्हाईट फायबर प्रेझेंट कशा असतात बंडल्स मध्ये इरेग्युलर बंडल्स मध्ये असतात व्हेवी अँड इनइलास्टिक नेचर्स असतात पा कॉन्ड्रोसाइट्स are few in number and seen scattered in bundles of collagen fiber actually या मॅट्रिक्स मध्ये जर आपण पार्ट्स पाहिलं तर सर्वात जास्त आपल्याला या ठिकाणी रिच इन काय दिसत आहेत फायबर्स सेल्स या लेस इन नंबर आहेत कंपॅरेटिव्हली अदर कार्टिलेज पेक्षा यांच्यामध्ये सेलचं नेचर लेस आहे ऍज कम्पेअर टू द फायबर म्हणून त्याला काय नाव दिलं आपण फायब्रस कार्टिलेज सो दिस कार्टिलेज हेल्प्स इन द सपोर्ट अँड फॉर द कॉन्ट्रॅक्शन्स ऑफ डिफरंट ऑर्गन्स ऑफ द बॉडी बॉडी मधील डिफरंट फंक्शन्स रेग्युलेट करतात पा कॅल्सिफाईड कार्टिलेज सो दिस कॅल्सिफाईड कार्टिलेज इज फॉर्म्ड ड्यू टू द डिपॉझिशन ऑफ व्हेरियस सॉल्ट्स इन द मॅट्रिक्स कोणत्या बेसिसवर ऍक्च्युअल मेन तीन पण कॅल्शियमचं डिपॉझिशन कॅल्सिफाईड कार्टिलेज ज्याला सॉल्टचं डिपॉझिशन झालं त्यामुळे त्याला काय नाव दिलं आपण कॅल्सिफाईड कार्टिलेज पा मॅट्रिक्सच्या मध्ये कुणाचं लोकेशन आहे different types of salts various types of salt कोणतं डिपॉझिशन आहे ड्यू टू द डिपॉझिशन ऑफ कार्टिलेज लूज इट्स फ्लेक्झिबिलिटी अशा ठिकाणी जर कॅल्शियमचं डिपॉझिशन झालं आणि डिपॉझिशन ऑफ कॅल्शियम मुळे लूज देअर फ्लेक्झिबिलिटी जी कार्टिलेजची फ्लेक्झिबिलिटी आहे ती जर लॉस होत असेल तर त्या ठिकाणी रिजिडिटी येते आणि त्यांच्यामध्ये जे फ्रिक्शन्स आहे ते फ्रिक्शन्स फॉर्म होतं ज्याला आपण दिस कंडिशन इज फाउंड इन द ओल्ड एज ऍक्च्युअल ओल्ड एज मध्ये ज्या जॉइंटच्या रिजन्स मध्ये लॉंग बोनच्या एजेस मध्ये कॅल्शियमचं डिपॉझिशन होतं ज्यामुळे जॉइंट्स मधली मोबिलिटी किंवा फ्लेक्झिबिलिटी ही रिड्यूस होते सच टाइप ऑफ कार्टिलेज दॅट इज कॉल्ड एज द कॅल्सिफाईड कार्टिलेज अँड मोस्टली दे आर फाउंड ऍट द टाइम ऑफ ओल्ड एज नाव these are the different types of कार्टिलेज तर या ठिकाणी आपला सपोर्टिव्ह कनेक्टिव्ह टिश्यू किंवा ज्याला स्केलेटल कनेक्टिव्ह टिश्यू मधील जे मेन दोन पार्ट्स आहेत एकाचं नाव कार्टिलेज आणि दुसरा बोन तर या ठिकाणी आपला पूर्णपणे कार्टिलेज हा पार्ट्स कंप्लीट झालेला आहे नोट्स मध्ये किंवा एनसीईआरटी मध्ये एक पॅराग्राफ मध्ये फक्त कार्टिलेजचा पार्ट दिलेला आहे पण जे अदर आपण रेफरन्सेस घेतलेले आहेत तेही रीड करायचे विथ रेफरन्स अदर टॉपिकला आपल्याला त्याचे इम्पॉर्टन्स लक्षात येतील त्यामुळे आत्ताच ते नाव लक्षात ठेवा पुढे ज्यावेळेस रेफरन्सेस येणार आहेत तर आपल्याला लक्षात आलं पाहिजे की यांच्या या टाइप्स आहेत तर या ठिकाणी आपला कार्टिलेज हा पार्ट्स कंप्लीट झालाय नेक्स्ट व्हिडिओ लेक्चर मध्ये स्टार्ट करतोय अनदर वन स्केलेटल टिश्यू दॅट इज नोन एज द बोन ओके लेट अस स्टॉप हियर थँक यू